हॅलो फ्रेंड्स, आय एम इम्रान सर. वेलकम बॅक टू युअर यूट्यूब चॅनल एस सी फॅमिली. विद्यार्थी मित्रांनो, लास्ट लेक्चरमध्ये न्यू चॅप्टरची सुरुवात आपण केली होती. चॅप्टरचं नाव होतं सबसिडियरी बुक. त्यामध्ये आपण मीनिंग आणि त्याची नीड कम्प्लीट केलेली आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहे का आपल्याला सबसिडियरी बुकमध्ये कोणकोणत्या टाईपचे अकाउंट प्रिपेअर करावे लागतात, कोणकोणत्या टाईपचे बुक प्रिपेअर करावे लागतात. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लास्टपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवात करूया आजच्या आपल्या लेक्चरला. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिले आपण बघू का सबसिडियरी बुकमध्ये आपल्याला किती टाईपचे बुक्स प्रिपेअर करावे लागतात. आता हे बुक्स कशावरती डिपेंड आहे तर आपल्या बिझनेसमध्ये जे ट्रान्झॅक्शन होतात त्या ट्रान्झॅक्शनच्या आधारावरती आपण बुक्स प्रिपेअर करतो. तर आपल्याला सगळ्यात पहिले समजून घ्यावं लागेल का आपण बिझनेसमध्ये कोणकोणत्या टाईपचे ट्रान्झॅक्शन करतो, राईट. त्यापैकी फर्स्ट ट्रान्झॅक्शन जे आहे ते आहे कॅश किंवा बँक ट्रान्झॅक्शन. कॅश ट्रान्झॅक्शन हे आपण ऐकलेलं आहे आणि बँक ट्रान्झॅक्शन पण काय असतं, सिमिलर असतं, ज्याच्यामध्ये पेमेंट आपण एकतर बँकने करतो किंवा कॅश आपल्याला बँकेमध्ये रिसीव्ह होते, याला आपण बँक ट्रान्झॅक्शन म्हणतो. त्यानंतर सेकंड टाईप याच्यामध्ये येतो क्रेडिट ट्रान्झॅक्शन, जे आपण उधारीवरती माल विकतो. आणि त्याच्यानंतर थर्ड टाईप आहे बिल ट्रान्झॅक्शन, ज्या आपण बिल्सचं एक्सचेंज करतो. आणि काही इतर ट्रान्झॅक्शन पण आहे त्याच्यावरती पण आपण चर्चा करणार आहे. तर कॅश ट्रान्झॅक्शनमध्ये आपल्याला कोणकोणते बुक्स प्रिपेअर करावे लागतात बघा. सगळ्यात पहिले तर सिंगल कॉलम कॅशबुक, ज्याला आपण सिम्पल कॅशबुक म्हणून पण ओळखतो, सिंगल कॉलम कॅशबुक किंवा सिम्पल कॅशबुक, ज्यामध्ये आपण काय करतो ओनली कॅश रिलेटेड ट्रान्झॅक्शनच काय करतो रेकॉर्ड करतो. हे लक्षात ठेवा, यामध्ये जेवढे पण आपण ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड करतो ते कॅश बेसिस असतात, म्हणजे रोख पद्धतीने झालेले जे ट्रान्झॅक्शन असतात त्याचाच आपण रेकॉर्ड करतो. त्यानंतर आहे सेकंड बुक बँक बुक, जे स्पेशल बुक आहे याला आपण बँक बुक म्हणतो. यामध्ये आपण कोणते ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड करणार जे फक्त बँकमधून झालेले आहे असे ट्रान्झॅक्शन, राईट. आणि त्यानंतर तिसरा टाईप याच्यामध्ये येणार आहे टू कॉलम कॅशबुक, किंवा याला कॅश अँड बँक बुक नावाने सुद्धा ओळखलं जातं. टू कॉलम कॅशबुकमध्ये काय काय होणार तर कॅश रिलेटेड ट्रान्झॅक्शन प्लस बँक रिलेटेड जे ट्रान्झॅक्शन असणार आहे त्याला आपण याच्यात रेकॉर्ड करणार. आणि चौथा याच्यात प्रकार पडतो पीटी कॅशबुक. आता पीटी कॅशबुक काय असतं हे पण आपण शिकणार आहे. यामध्ये पण कॅश रिलेटेडच ट्रान्झॅक्शन असतात, पण जे एकदम छोट्या लेवलवरती जे झालेले ट्रान्झॅक्शन असतात ते याच्यात रेकॉर्ड केले जातात, जे किरकोळ असतात, कमी प्रमाणात जे ट्रान्झॅक्शन झालेले असतात, म्हणजे छोटे छोटे खर्च, ते आपण काय करतो पीटी कॅशबुकमध्ये रेकॉर्ड करतो. तर सिम्पल वेमध्ये लक्षात ठेवा, कॅश अँड बँक ट्रान्झॅक्शनच्या आधारावरती आपण चार बुक प्रिपेअर करतो, कॅशबुक, बँक बुक, टू कॉलम कॅशबुक आणि पीटी कॅशबुक, राही लक्षात तुमच्या. त्यानंतर सेकंड टाईप याच्यामध्ये होता ट्रान्झॅक्शनचा क्रेडिट ट्रान्झॅक्शन, त्यावरती आपण चार बुक प्रिपेअर करतो बघा. पहिलं परचेस बुक, फर्स्ट बुक कोणतं प्रिपेअर करणार आपण क्रेडिट बेसिसवरती, परचेस बुक. त्यानंतर सेकंड राहील सेल्स बुक, त्यानंतर परचेस रिटर्न आणि सेल्स रिटर्न. कारण परचेस होणार आहे तर परचेसचं रिटर्न पण होणार आहे आणि सेल्स होणार आहे तर सेल्सचं रिटर्न पण होणार आहे. म्हणून हे जे ट्रान्झॅक्शन आहे हे खूप मोठ्या प्रमाणात बिझनेसमध्ये होत असतात, म्हणून यांचं पण आपल्याला स्पेशल बुक बनवावं लागतं. राहील लक्षात तुमच्या, क्रेडिट ट्रान्झॅक्शनवरती किती बुक बनवणार आपण, चार, परचेस बुक, सेल्स बुक, परचेस रिटर्न, सेल्स रिटर्न. त्यानंतर बाळांनो थर्ड टाईप आहे याच्यामध्ये ट्रान्झॅक्शनचा बिल ट्रान्झॅक्शन, ज्याच्यामध्ये बिल्सचं एक्सचेंज केलं जातं. यावरती आधारित दोन बुक आपण प्रिपेअर करणार आहे. एक असणार आहे बिल्स रिसिवेबल बुक आणि दुसरा असणार आहे बिल्स पेएबल बुक. आता बिल्स रिसिवेबल आणि पेएबल या आपण अजून डिटेलमध्ये समजणार आहे, काळजी करू नका. फक्त तुम्हाला सध्याला बुकचे नावं लक्षात ठेवायचे आहे. आणि ऑर्डरमध्ये काही इतर ट्रान्झॅक्शन राहणार आहे त्याला आपण डायरेक्ट जर्नल प्रॉपरमध्ये मेन्शन करणार. तर इथं चार टाईपच्या ट्रान्झॅक्शनवरती आधारित काही बुक्स आपण प्रिपेअर करतो जे आपल्या समोर आहे. तुम्ही याचं स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा तुमच्या नोट्समध्ये याला चांगल्या पद्धतीने नोट डाऊन करून घ्या. एकदा मी चांगल्या पद्धतीने स्क्रीनवरती तुम्हाला दाखवतो, ओके. हां चला, आता विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला प्रश्न पडला असेल का सर इतके सारे बुक्स आहे मग आपल्याला कोणकोणते बुक्स इम्पॉर्टंट आहे, तर बघा इथं आपल्याला लिस्ट दिलेली आहे. या लिस्टला आपण समजून घेऊ आणि आपल्याला किमान एवढे तरी आपल्याला प्रिपेअर करता आले पाहिजे, ज्यामध्ये सगळ्यात पहिले कॅश बुक, त्यानंतर पीटी कॅश बुक, परचेस बुक, परचेस रिटर्न बुक ज्यालाच आपण रिटर्न आउटवर्ड बुकसुद्धा म्हणतो, सेल्स बुक, सेल्स रिटर्न बुक ज्याला आपण रिटर्न इनवर्ड बुकसुद्धा म्हणतो आणि जर्नल प्रॉपर. तर एवढे बुक आपल्याला इम्पॉर्टंट आहे जे आपल्याला आलेच पाहिजे. वन बाय वन मी तुम्हाला सगळे बुक बनवायला शिकवणार आहे, काळजी करू नका. पुन्हा तुम्हाला रिक्वेस्ट आहे का तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, कारण प्रत्येक बुकचा स्पेशल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. त्याला कसं प्रिपेअर करायचं, त्याची शॉर्ट ट्रिक काय असणार आहे, इवन आपल्या चॅनलवरती ऑलरेडी याचे सर्व व्हिडिओज अपलोड केलेले आहे, पण ते मागच्या वर्षाचे व्हिडिओ आहे. जर तुम्हाला इमिजिएटली हवे असेल तर तुम्ही चॅनलला व्हिजिट करा, प्रॉपर प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करा, तुम्हाला सर्व व्हिडिओ भेटून जातील. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण काय करू, आता पहिलं जे बुक आहे आपलं कॅश बुक त्याच्याविषयी आपण चर्चा करून घेऊ, त्याला समजून घेऊ. नेक्स्ट लेक्चरमध्ये मग आपण सेकंड टाईपचं बुक जे आहे त्याच्याविषयी चर्चा करू, चालेल.
बघा यामध्ये आपल्याला दिलेलं आहे ऑल कॅश अँड बँक ट्रान्झॅक्शन आर रेकॉर्डेड इन द कॅश बुक. बघा मी जसं तुम्हाला सांगितलं की जितके पण आपले कॅश रिलेटेड ट्रान्झॅक्शन किंवा बँक रिलेटेड ट्रान्झॅक्शन असणार आहे ते आपण कॅश बुकमध्ये रेकॉर्ड करणार, टू कॉलम कॅश बुकमध्ये, जे मी पुढे तुम्हाला शिकवणार आहे. द कॅश बुक हॅज टू साईड वेअर लेफ्ट हँड साईड इज रिसिप्ट साईड अँड राईट हँड साईड इज पेमेंट साईड, जी आपल्यासाठी असणार आहे क्रेडिट साईड. बघा कॅश बुकच्या दोन साईड असणार आहे, एक लेफ्ट हँड साईड आणि दुसरी राईट हँड साईड. लेफ्ट हँड साईडमध्ये आपण काय करणार, जे नाव लिहिणार आहे ते रिसिप्ट साईड असणार आहे आणि राईट हँड साईडमध्ये आपली असणार आहे पेमेंट साईड. म्हणजे जितके पण आपल्या बिझनेसमध्ये कॅश येणारे ट्रान्झॅक्शन असेल, म्हणजे ज्यापासून आपल्याला कॅश येत असेल, त्याला रिसिप्ट साईडला शो करावं लागेल आणि जिथं आपल्या बिझनेसमधून कॅश चाललेली आहे त्याला आपल्याला पेमेंट साईडला शो करावं लागेल. थोडक्यात आपली ही डेबिट आणि क्रेडिट साईडच आहे, ती तुम्हाला पहिल्यावेळेस ऐकायला भेटते, कारण आतापर्यंत तुम्ही लेजरमध्ये डेबिट आणि क्रेडिट ऐकलेलं आहे पण रिसिप्ट आणि पेमेंट काय हे तुमच्यासाठी आता नवीन आहे. तर रिसिप्ट म्हणजे जे आपल्या बिझनेसमध्ये कॅश येत असेल असे ट्रान्झॅक्शन असेल त्याला रेकॉर्ड करणार आणि पेमेंट साईडला असे ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड करणार ज्यापासून आपली कॅश चाललेली आहे. राईट, बघा बाळांनो नेक्स्ट याच्यामध्ये दिलेलं आहे व्हेन अमाऊंट इज रिसिव्ड डिटेल्स आर रेकॉर्डेड ऑन द रिसिप्ट साईड अँड व्हेन पेमेंट आर मेड डिटेल्स आर रेकॉर्डेड ऑन द पेमेंट साईड. जे की मी तुम्हाला सांगितलं का जे आपल्याला भेटत आहे त्याला रिसिप्ट साईडला दाखवा, जे आपल्याकडून जात आहे त्याला पेमेंट साईडला. कॅश बुक अ जर्नल सिन्स इट इज अ बुक ऑफ ओरिजिनल एंट्रीज अँड इट इज अल्सो अ लेजर सिन्स इट इज कॉन्स्टिट्यूट्स अ क्लासिफाईड रेकॉर्ड ऑफ ऑल कॅश ट्रान्झॅक्शन इन द फर्म ऑफ लेजर अँड हेल्प फाइंड आउट कॅश अँड बँक बॅलन्स ॲट द एंड ऑफ पर्टिक्युलर अकाउंटिंग पिरियड. राईट, आता कॅश बुक जे आहे ते आपल्यासाठी तसे एक लेजरच असणार आहे ज्यामध्ये आपल्याला काय भेटणार आहे तर सर्व प्रकारची जी इन्फॉर्मेशन आहे रिलेटिंग टू द कॅश अँड बँक ती आपल्याला भेटणार आहे पर्टिक्युलर अकाउंटिंग इयरची. म्हणून आपण जितके पण कॅश रिलेटेड ट्रान्झॅक्शन आहे किंवा बँक रिलेटेड ट्रान्झॅक्शन आहे ते त्यामध्येच रेकॉर्ड करतो आहे. मग त्या रिलेटेड जी पण इन्फॉर्मेशन हवी आहे किंवा आपल्याला बॅलन्स किती आहे, आपल्याकडे कॅश बॅलन्स किती आहे, बँक बॅलन्स किती आहे, या प्रकारची जी इन्फॉर्मेशन आहे ती आपल्याला ह्याच अकाउंटपासून किंवा ह्याच लेजरपासून भेटणार आहे. दस इट कॅन बी सेड दॅट कॅश बुक सर्व्स डल पर्पज ऑफ जर्नल एंट्रीज ॲज वेल ॲज लेजर. म्हणून आपण काय म्हणू शकतो जे कॅश बुक आहे ते आपल्यासाठी दोन रोल निभावतं, एक कॅश बुक पण आहे आणि एक लेजर पण आहे, कारण त्याचं डबल आपल्याला काम होत आहे, म्हणजे जर्नल पण आहे आणि लेजर पण आहे. कारण कॅश बुक म्हणजे आपण जर्नल म्हणून रेकॉर्ड करतो आहे आणि लेजर म्हणजे आपण जे शिकलेलं आहे ते लेजर अकाउंट, म्हणजे डबल काम ते करत आहे, कॅश बुक पण आहे आणि लेजर अकाउंट पण आहे. राहील लक्षात तुमच्या, तर इथं आपलं जे बेसिक थेरी आहे जे आपली इथं कम्प्लीट झालेली आहे कॅश बुकविषयी. एकदा तुम्हाला मी फॉर्मॅट पण दाखवून देतो. मी जसं तुम्हाला सांगितलं का कॅश बुकला आपण सिम्पल कॅश बुक म्हणून पण ओळखतो, याची ही डेबिट साईट आहे बाळांनो. बघा डेबिट साईटला डेट, रिसिप्ट, रिसिप्ट नंबर आणि LF आणि अमाऊंट एवढे कॉलम येणार आहे. हे असणार आहे डेबिट साईटचे पार्ट आणि क्रेडिट साईटला पुन्हा येईल डेट, पेमेंट, व्हाउचर नंबर, LF आणि अमाऊंट, ही असणार आहे आपली क्रेडिट साईट. त्यानंतर आपण काय करणार, या पद्धतीने आपलं जे सिम्पल कॅशबुक आहे ते बनवणार आहे. तर आशा करतो तुम्हाला आजचं लेक्चर समजलं असेल. कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करा किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला आणि मला इंस्टाग्रामला फॉलो करा, म्हणजे तुमच्या ज्या क्युरीज आहे तुम्ही ते माझ्यासोबत विचारू शकता आणि त्याला सॉल्व्ह करू शकता. आजच्यासाठी एवढंच, हॅव अ गुड डे, थँक्यू.